इयत्ता 7वी मधील विषय इतिहास घटक इतिहासाची साधने या पाठाविषयी माहिती घेणार आहोत। यामध्ये मागील पाठामध्ये आपण इतिहासाची भौतिक साधने, लिखित साधने यांची माहिती घेतलेली आहे। त्यांची पूर्वतयारी म्हणून आपण परत उजळणी घेऊन आज आपण उपघटक मौखिक साधने व ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन याविषयी माहिती घेणार आहोत। आता इतिहासाची साधने या पाठामध्ये आपण भारतातील मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत। भूतकाळामध्ये घडून गेलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती म्हणजे इतिहास। इतिहास हा शब्द इति अधिक ह अधिक आस असा तयार झालेला आहे। इतिहास म्हणजे असे घडले। इतिहास हा पुराव्यावर आधारित असावा लागतो। या पुराव्यांना इतिहासाची साधने म्हणतात। त्यामध्ये भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे 3 प्रकार आहेत। एखाद्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करताना आपल्याला अनेक बाबींचा विचार करावा लागतो। यासाठी आपण ऐतिहासिक साधनांचा वापर करतो। त्यामध्ये भौतिक साधनांमध्ये किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट या वस्तू किंवा वास्तू आणि त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने म्हणतात। किल्ल्यांचे प्रकार: समाधी, कबर, वीरगड, सामान्य जनतेची घरे यावरून आपल्याला या कालखंडाचा बोध होतो। या काळातील आर्थिक स्थिती, लोकांचे राहणीमान, बांधकामाची शैली याविषयीही माहिती मिळते। विविध राजांनी सोने, चांदी, तांबे यासारख्या वस्तूंचा उपयोग करून तयार केलेल्या नाण्यांवरून राज्यकर्ते, त्यांचा काळ, त्यांच्या धार्मिक संकल्पना इत्यादीची माहिती मिळते। पेशवेकालीन नाण्यांवरील अरेबिक आणि पर्शियन भाषेचा वापर, हैदर अलीच्या नाण्यांवरील शिवपार्वतीच्या प्रतिमा तसेच अकबराच्या नाण्यावरील रामसीतेची चित्रे त्या काळातील धार्मिक समन्वय दर्शवते। शिलालेख हा इतिहास लेखनाचा एक फार मोठा पुरावा मानला जातो। यातून भाषा, लिपी, समाज जीवन यासारख्या बाबी समजण्यास मदत होते। चैत्य, विहीर, मंदिर, चर्च, मशिदी, आग्यारी, दर्गे, मकबरे, गुरुद्वारा, शिल्प, विहिरी, मिनार, शस्त्रे, भांडी, दागिने, कपडे, खेळणी, अवजारे, वाद्ये ही इतिहासाची भौतिक साधने आहेत। त्यानंतर लिखित साधनांमध्ये राजदरबारातील कामकाजाची कागदपत्रे, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, आज्ञापत्रे, न्यायनिवाडे, चरित्र, ग्रंथ, प्रवास वर्णने, बखरी, तवारी ही इतिहासाची लिखित साधने आहेत। यामधून आपल्याला खाण्यापिण्याचे पदार्थ, सण समारंभ, लोकजीवन, वेशभूषा, आचार विचार यांची माहिती मिळते। मध्ययुगीन कालखंडातील भारतात आलेला अल्बेरुनी, इब्न बतूता, निकोलस मनुची या परकीय प्रवाशांनी लिहून ठेवलेली प्रवास वर्णने आपल्याला पाहता येतात। बाबराचे चरित्र, श्री शिवभारत हे शिवचरित्र यावरून आपल्याला त्यांची धोरणे, प्रशासकीय व्यवस्था, राजकीय संबंध याविषयी माहिती मिळते। अल्बेरुनी, झियाउद्दीन बर्नी, मौलाना अहमद, याह्या बिन अहमद, मिर्झा हैदर, भीमसेन सक्सेना यांनी लिहिलेल्या तवारिका उपलब्ध आहेत। बकर हा महाराष्ट्रातील निर्माण झालेला प्रकार आहे। यामधून भाषा, व्यवहार, राजकीय घडामोडी, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती याविषयी माहिती मिळते। पण यामध्ये अनेकदा ऐकीव माहितीवर भर दिलेला आढळतो। उदाहरणार्थ महाकवायतीची बकर, सभासद बकर, चिटणीसाची बकर, भाऊसाहेबांची बकर इत्यादी। त्यानंतर मौखिक साधने, जात्यावरील ओव्या, लोकगीते, भारुडे, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा
मिथके यांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. ही साधने लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संकलित होत राहिलेली आहेत. यावरून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. आता ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन वापरण्यापूर्वी त्यांची विश्वसनीयता तपासावी लागते. त्यांचा दर्जा ठरवावा लागतो. लेखनातील अतिशयोक्ती, प्रतीके यांचा अभ्यास करावा लागतो. समकालीन इतर साधनांशी ती माहिती पडताळून पाहावी लागते. इतिहास लेखनामध्ये लेखकाचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता फार महत्त्वाची आहे. आज या ठिकाणी आपण इतिहासाची भौतिक, लिखित, मौखिक साधने याविषयी माहिती घेतली. त्याचबरोबर त्या साधनांचं मूल्यमापन कशा प्रकारे करायचं, म्हणजे त्या साधनांची माहिती आपल्याला मिळालेली आहे ती निपक्षपातीपणा असावी, तटस्थता त्यात असावा, कोणतीही खोटी माहिती त्यात नसावी. अशा पद्धतीने त्या साधनांचे मूल्यमापन केले जाते किंवा करतात. नमस्कार, धन्यवाद.